बातम्या पाहूया विस्ताराने. विक्रांत निधी घोटाळा प्रकरणी किरीट सोमय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. एनएस विक्रांत निधी घोटाळा प्रकरणी किरीट सोमय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली. चेंबूर पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल झाली आहे. महाविकास आघाडीच्या मंत्र्यांना अडचणीत आणणारे भाजप नेते किरीट सोमय्या आता स्वतःच अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भारतीय नौदलाची विक्रांत युद्धनौका वाचवण्यासाठी किरीट सोमय्या यांनी लोकवर्गणीतून निधी जमा केला होता, मात्र हा निधी राजभवनापर्यंत पोहोचला नसल्याची माहिती अधिकाऱ्यातून स्पष्ट झाली आहे. त्यामुळे त्या काही दिवसात सोमय्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आयएनएस विक्रांत निधी घोटाळा प्रकरणी किरीट सोमय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. चेंबूर पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल झाली आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, किरीट सोमय्या यांच्या विरोधात चेंबूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली आहे, याविषयी अधिक माहिती. आताच थोड्या वेळापूर्वी किरीट सोमय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी चेंबूर पोलीस ठाण्यामध्ये शिवसेनेचे आमदार संजय राऊतचे भाऊ सुनील राऊत हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले आहेत. त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते देखील आहेत आणि त्यांच्याच बरोबर तक्रारदार देखील आहेत. त्यांचं नाव पोहोचले असं हे ते तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये आत्ताच पोहोचले आहेत. किरीट सोमय्या यांनी भारतीय युद्ध विक्रांत यांच्या बचावासाठी निधी गोळा केला होता, पण तो निधी पोहोचलाच नाही अशी तक्रार ते करणार आहेत. त्यासाठी आत्ताच थोड्या वेळापूर्वी तक्रारदार आणि सुनील राऊत हे आता पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल. एनएस विक्रांत निधी घोटाळा प्रकरणी किरीट सोमय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. चेंबूर पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल झाली आहे. महाविकास आघाडीच्या मंत्र्यांना अडचणीत आणणारे भाजप नेते किरीट सोमय्या आता स्वतःच अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भारतीय नौदलाची विक्रांत युद्धनौका वाचवण्यासाठी किरीट सोमय्या यांनी लोकवर्गणीतून निधी जमा केला होता, या प्रकरणी ते अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणी माहिती अधिकारातून काय उघड झाले ऐकूया. डेढ महीने के पहले आरटीआई डाला था जिसमें जानकारी मांगी थी कि आईएनएस विक्रांत जो कबाड़ में जा रही थी उसको बचाने के लिए धनराशि इकट्ठा की गई थी, चंदा के रूप में जनता से चंदा जमा किया गया था. वो राशि वास्तव में बचाने के लिए पहुंचा भी नहीं, क्योंकि उस समय बोला गया था कि राज्यपाल को जो राशि जमा होगी राज्यपाल को सौंपा जाएगा. तो उसमें आरटीआई में यही जानकारी आया है कि इस तरह की कोई किसी भी तरह की धनराशि हमारे पास नहीं आई है.